हॅलो गाईज, नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तर आज आपण बाहेर फिरण्यासाठी जाणार आहे. आपला 75 दिवसाचा डे चॅलेंज होतं. तर आज आपण डेली रुटीनमध्ये काय काय केलं या सर्व ऍक्टिव्हिटी आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये सोडणार आहे. आणि आज आपण अशा जागी जाणार आहे मित्रांनो की ती जागा म्हणजे पुण्यातली सर्वात भारी एरिया आहे. आणि भारी म्हणजे सगळ्यात एकदम जबरदस्त. तुम्हाला नक्कीच ती आवडेल. आणि जर तुम्हाला ते बघायचं असेल तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. खाली लिंक दिलेली आहे. चला भेटूया. चलो. तर हाय गाईज, तर नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ठरवलंय आज बाहेर जायचं कुठेतरी फिरण्यासाठी. तर निघालोय. तर बघू शकता हा जो एरिया आहे हा आपल्या रूमच्या आजूबाजूचा जो एरिया आहे. तर आपल्यासोबत आज आहे संदेश हावळे, म्हणजे आपला जिगरी यार. बघू शकता आपला म्हणजे भाई लहानपणापासून मित्र आहे थोडंफार. म्हणजे काय म्हणतात ते नट काय रे आपलं ते काय म्हणतात काय होमी होमी नाही रे, म्हणजे आपलं नाही का नटखट, पण शेवटपर्यंत साथ आहे. चल.